हॅलो स्टुडंट्स, एनएस एज्युकेशन या चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये बातमी लेखन कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर स्टार्ट करूया. बातमी लेखनाच्या मूल्यमापन कृती यामध्ये आपण बातमीच्या कशा टाइप मध्ये क्वेश्चन येणार आहे तुमच्या क्वेश्चन पेपर मध्ये तर ते बघणार आहोत. तर फर्स्ट त्याच्यामध्ये दिलेल्या घटनेवर बातमी तयार करणे. तुम्हाला एखादी घटना दिलेली असेल जसं की पुस्तकाचं प्रकाशन किंवा पुस्तक प्रकाशित केल्यावर त्याबद्दलची बातमी तयार करायची. त्याच्यानंतर सेकंड दिलेल्या सूचक शब्दावरून बातमी तयार करणे. तुम्हाला काही शब्द दिलेले असतील त्या बातमीच्या विषयीचे, ते शब्द बघून तुम्हाला बातमी तयार करायची असेल. त्यानंतर एक कार्यक्रमाची बातमी तयार करणे. तुमच्या शाळेत किंवा कुठेतरी एखादा कार्यक्रम जसं की प्रजासत्ताक दिन किंवा स्वातंत्र्य दिन या कार्यक्रमांच्या बातमी तयार करणे. ओके. त्याच्यानंतर आहे बातमीचे क्षेत्र. बातमी कोणत्या कोणत्या क्षेत्रातील बातम्या तुम्हाला लिहायला येऊ शकतात. त्यामध्ये आहे सांस्कृतिक, क्रीडा, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, वाङ्मयीन, वैद्यकीय, वैज्ञानिक आणि दैनंदिन घटना. तर बातमी तयार करताना लक्षात घ्यायच्या बाबी. आता तुम्ही बातमी लिहिणार आहे, मग तेव्हा तुम्ही काय काय लक्षात घेऊन ती बातमी लिहिली पाहिजे. तर त्यामध्ये आहे विश्वासार्हता. तुम्ही जी बातमी लिहिता ती विश्वासार्ह वाटली पाहिजे, म्हणजे ती खरी वाटली पाहिजे. त्याच्यानंतर सेकंड आहे तटस्थ भूमिकेतून लेखन. तर लेखन तटस्थ भूमिकेतून केलं पाहिजे. घटनेचा अचूक व योग्य तपशील, प्रत्यक्ष घडलेल्या घटनेचे लेखन. जे तिथं प्रत्यक्ष घडलंय तेवढंच उगाच वाढवून लिहायचं नाही असं. स्वतःच्या मनाच्या कोणत्याही बाबींचा समावेश न करणे. जनमानसात संतापाची लाट येईल असे लेखन असू नये. आणि लास्ट आहे बातमीचे लेखन भूतकाळात असावे. कारण बातमी ही आपण आधी घडून गेलेली असते, नंतर आपण तिचे लेखन करत असतो, म्हणून बातमी नेहमी भूतकाळात लिहायची. बातमी तयार करण्याचे निकष. फर्स्ट आहे शीर्षक. तुम्ही जे बातमीला शीर्षक देणार आहे, म्हणजे जे टायटल देणार आहे, ते असं वाचण्यासारखं, ते बघून माणसांनी ती बातमी वाचली पाहिजे. खालची पण असं अट्रॅक्टिव्ह टायटल पाहिजे. त्याच्यानंतर बातमीचा स्रोत. तुम्ही जी बातमी लिहिणार आहे ती एकदम थोडक्या शब्दात लिहिली पाहिजे. त्यानंतर दिनांक व स्थळ बातमीचा शिरोभाग. आता समजा दिनांक जर तुम्ही खूप आधीची टाकली त्याच्यानंतर बातमी लिहिली तर ते तसं करायचं नाही. दिनांक आणि ते शोभेल असं दिनांक द्यायची. त्याच्यानंतर बातमीचा तपशील व विस्तृत बातमी. बातमीचा तपशील आधी द्यायचा थोडासा फर्स्ट पॅरेग्राफ मध्ये, आणि विस्तृत बातमी नंतरच्या पॅरेग्राफ मध्ये आली पाहिजे. ओके. तर ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओज मिळण्यासाठी सबस्क्राईब करा. थँक्यू.